मला का फासावर लटकवतेस? अरे मी कुठे फासावर लटकवते तुला? काय रे वेदांत, तू पण? आणि वेदांत, लग्न इतकी काही वाईट गोष्ट नाहीये रे. तुझ्या भावाकडनं शिक ना जरा. आज एकटाच डान्स करत होता मी. मग काय, मी तुला माहितीये का वेदांत, मी ह्याच्या लग्नाला होकार दिल्यापासून ना हा हवेतच चालत असतो. पण विक्रांत, तुला माहितीये की नाही, आधी लग्न कोणाचं? तुझ्या दादाचं. आणि मग तुझ. आई, लग्न माझ्या अजेंडामध्ये आधीही नव्हतं, आत्ताही नाहीये, आणि पुढेही नसणार. नो प्रॉब्लेम. म्हणजे माझी काहीच हरकत नाहीये. हे बाबा, मी तुला एक जबाबदारी देते. तू तुझ्या भावाला समजाव सारिकाशी लग्न कर म्हणून. कारण मला ना तुला ह्या सगळ्यामध्ये ओढायचंच नाहीये. पण विक्रांतनी मला वचन दिलं होतं आणि आता तो ते वचन पाळत नाहीये. आणि तो स्वार्थी होतो. मग मला पण माझा स्वार्थ बघायला पाहिजे. मला सुद्धा माझ्या मनाप्रमाणे हवी असलेली सून यायलाच पाहिजे. हो की नाही? ठीक आहे, तुम्ही दोघ जण डिस्कस करा, ठरवा आणि मला सांगा. नाही, कारण कसं आहे, मला पण खूप तयारी करायची लग्नाची. हो ना? तू जेवून घे रे बाबा, उपाशी राहू नकोस. तू पण जेवून घे. हा दादा, ईट युअर फूड. नाही तर. नाहीतर त्याची आई आमच्या लग्नाला परवानगी नाही देणार. तुला ही अट खूप खूप विचित्र नाही वाटत का? वाटते ना. पण यावर विक्रांत काय म्हणाला माहितीये? तो म्हणाला तो अमूल्याला सांगून बघ, काहीतरी आयडिया काढेल आणि वेदांतला लग्नासाठी कन्व्हिन्स करेल. मी म्हणाले हे कसं शक्य आहे? तो म्हणाला ती काहीही करू शकते. म्हटलं ठीक आहे, मी सांगून बघते. तुला तर माहितीये तो वेदांत किती चिडखोर आहे. त्याचं मुलींबद्दलचं मत तर जग जाहीर आहे. तू करशील का आमची मदत? ताई, अगं, वहिनीने मला ह्या बाबतीत कल्पना दिली आहे. ती पण म्हणाली मदत कर. पण मला नाही वाटत मी ह्या बाबतीत फार काही करू शकेन. बघूयात आपण. पण मी काय म्हणते, ह्या ज्या सगळ्या आजच्या नवीन घडामोडी आहेत त्या आपण आई आणि अण्णांना देऊयात. ताई, अगं, आईचा दृष्टिकोन चुकीचा नाही आहे. हे बघ, ती काही लग्नाला नकार देत नाही. ती फक्त सावधगिरी बाळगतीये तुझ्या लग्नाबाबत. तुझी बदनामी नको व्हायला म्हणून. तू असेच सल्ले दे फक्त. मला सांग, इतकं सोपं आहे का त्या वेदांचं लग्न होणं? तिकडे ती वेदांची आई अट घालते आणि इकडे आपली. पुढच्या 2 महिन्यात त्या वेदांचं लग्न नाही झालं ना तर काय? अमूल्या, मी तुला मदत करायला सांगते आणि तू अभ्यास करायला बसलीस. अगं मग मी काय करू? त्याच्यासाठी मुली शोधू का? आयडिया. मी एक काम करते, मी एक मॅट्रिमोनी साईट शोधून काढते आणि त्यावर वेदांचं प्रोफाईल अपलोड करते. तुम्हाला एक सिक्रेट न्यूज सांगायची. काय ते? मी आताच सरांच्या केबिन मधून आहे आणि आद्या मॅडम सांगत होत्या की सरांचं लग्न लवकरात लवकर ठरणार आहे. ओ, काय सांगताय? ही तर ब्रोकन न्यूज आहे. हा, म्हणजे आताच मी ब्रेक केली ना, त्यामुळे आता ब्रोकन झाली. मी तुम्हाला सांगते, सरांकडे अजिबात वेळ नाही. पण तुम्हाला सांगते, सरांना 2 महिन्याच्या आत लग्न करावं लागणार. तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही जाऊन विचारू शकता.
आले जमीन हो विजय सर विधान सर खरंच लग्न करते अरे पण तुला काय करायचंय तू तर लग्न करणार नाहीयेस ना आणि अमूल्य मॅडम आतून खबर घेऊन आल्या आहेत मग त्या कशाला खोटं बोलतील एक नवीन सिम कार्ड हवं होतं आणशील कोणाच्याही नावावर आणलं तरी चालेल काहीच प्रॉब्लेम नाही का बरं ते विजय इट्स अन ऑर्डर ती जे सांगते ते कर पण ते आधार वगैरे काहीतरी लागेल ना ते तू मॅनेज कर ठीक आहेस ना तू मी ठीक आहे म्हणजे आतापर्यंत तरी ठीकच आहे अरे मग उभा काय जा लवकर हो सिम कार्ड कशाला बॅकअप प्लॅन आहे मी सांगेन ना तुला नंतर तू डिटेल्स फिल कर हा मॅट्रिमोनी साईट ऑफिसमध्ये ही कामं सुरू आहेत अरे हा मी कामच करत होतो आम्ही ते बघत होतो की ते लग्नाच्या जोड्या जमतात ना त्या साईटवर ना आपल्याला काही ऑर्डर्स मिळू शकतात का ते बघत होतो आम्ही लग्नाची केवढी खरेदी असते दादा यू नो इट व्हेरी वेल राईट हो की नाही सार्थ हो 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 आणि साइड बाय साइड आम्ही सार्थकच्या एका मित्रासाठी पण स्थळ बघत होतो हो ना सार्थक हो हो लग्न ठरवणं अवघड असतं ना सो मी मित्राला मदत करतोय माझी काय मदत वगैरे आहे ना ती घरी गेल्यावर करा आणि अमूल्य तुझ्या मोबाईल वर काही डिटेल्स पाठवलेत त्या कम्प्लीट झाल्याशिवाय टेंडरची प्रोसेस पूर्ण होणार नाही हो मी चेक करते हे नक्की तुझ्या मित्रासाठीच बघतोयस ना हो माझं झालंय मित्रासाठीच बघतोय अमूल्य हे तू तर बघत नाहीयेस ना तुझ्यासाठी मी नाही नाही मी तर MBBS ची तयारी करते ना आणि असं पण मी टेंडरच्या कामात लग्नाचं मेटाफर नाही यूज करत सो नाही मी तरी नाही हळू काय हळू माझा आवाज आता कोणी दाबू शकत नाही 2 वर्षाचं नातं तोडलोस तू आपलं तेही तुझा तो बॉस काही म्हणाला म्हणून ओ काय करता तुम्ही जरा हळू बोला हे बघा आमचे सर आतमध्येच आहेत त्यांनी जर तुमचा आवाज ऐकला ना तर ऐकू देत मी काय घाबरते का त्यांना माझं तोंड बंद करताय तुम्ही आणि या माणसाचं काय बोल ना श्रीपाद लग्नाचं वचन दिलं होतंस ना तू आणाबाका घेतल्या होत्या ना आपण आणि तुझा तो कोण बॉस त्याने त्याच्या लग्नाबद्दलच मत सांगितलं आणि तुझं मत बदललं तुला सोडणार नाही मी अशी चांगलीच अद्दल घडवणार आहे 7 जन्म विसरणार नाहीयेस तू हो मॅडम हे ऑफिस आहे हो तुम्ही एक काम करा तुम्हाला जे काही बोलायचं ना तुम्ही ऑफिस बाहेर जाऊन बोला आमचे सर जर आले ना तर खबरते का मी त्यांना येऊ देत त्यांना त्यांचाही माज उतरवते सांग त्यांना कोण आलाय त्यांच्या सोबत बघाव म्हणा त्यांचाही माज उतरवते सांग त्यांना माझ्यासोबत कोण आलंय बघा एकदा म्हणा नीता हे बघ तू प्लीज आता इकडनं जा आपण नंतर भेटून बोलू काय नंतर बोलू अरे हे तर पुरुषोत्तम गुडपल्लीवर आप दुखते जेलमधून बाहेर आलेत बाईवर ओरडायचं नाही
बाई माणूस देव माणूस तिला फसवायचं नाही. मामा हाच तो मुलगा. 2 वर्ष आम्ही सोबत होतो. आमचा साखरपुडाही ठरला होता पण आता हा भिरलाय. म्हणतो लग्नच नाही करणार. तुम्ही आत कसे आला? कोणी सोडलं तुम्हाला? म्हणजे तुम्ही येणारच होता तर आधीच सांगितलं असतं ना, तर बरं झालं असतं. मी एक तर मॉलेंट्री मध्ये जात नाही, गेलो तर माघारी फिरत नाही. आता कुणीही अजिबात बोलायचं नाही, एकदम शांत. श्रीपाद, हे माझं ऑफिस आहे. पॉलिटिकल इव्हेंट नाही आहे भाषणबाजी करायला. काय चिडतोस तू विनाकारण एवढा? आपल्या कुटुंबाचा भाग आहेस तू. वेदांत, या मुलीवर अन्याय झालाय. तुझ्या स्टाफ मधल्या एका मुलाने तिला फसवलं. सर माफ करा, मला माझी चूक झाली, माझं करिअर खराब होईल. वाट लागणार तुझी आता. काका काका तुम्ही इथे म्हणून इथे जॉब नाही सोडला? काका मी तुम्हाला सांगितलं होतं ना, हे माझे बॉस आहेत. एक नंबरचा उद्धट माणूस आहे हा. तुम्ही सगळे ठरवा याच्यासोबत काम करायचं का नाही ते. कधीपासून बघतीये मी तुझं जराही इकडे तिकडे लक्ष नाहीये. काय करतेस? काय नाही. नक्की ते चॅटिंग करत होते. कोणाशी? विक्रांत. बस आरती, तारुण्य सुलभ अशा या भावना असतात मला कळतंय, मी समजू शकते. पण पुन्हा एकदा सांगते, हे लग्न तितकं सोपं असणार नाहीये. नूतनताईंचा स्वभाव आपण बघतोय. मागे त्यांनी इथे येऊन केवढा गोंधळ घातला होता, पण तेव्हा तुला तितका त्रास झाला नसेल, कारण तेव्हा तू विक्रांत मध्ये अडकलेली नव्हतीस. गौतमच्या बाबतीत सुद्धा आपण फसलो गेलो, आपला अपमान झाला, आपल्याला सगळ्यांनाच खूप त्रास झाला, पण तुला तितका त्रास झाला नसेल कारण तू गौतम मध्ये अडकलेली नव्हतीस. मला आता तू विक्रांत मध्ये अडकतीयेस हे दिसतंय. जर नूतनताई नाही म्हणाल्या तर तुला खूप त्रास होईल बाळा. या सगळ्यातून बाहेर पडणंच तुला अवघड जाईल. ओ आई, मी सांगते त्याला पण तो ऐकतच नाहीये. थकले आता मी पण सांगून. अगं मग तो जर 4 मेसेजेस करत असेल तर तू एकच मेसेज कर. तू जितकं तुझं मन मोकळं करशील त्याच्यापाशी तितकी तू अडकत जाणार आहेस. तुला बोलणं कमी करावं लागेल किंवा बंद करावं लागेल.
ह्याला म्हणाव सगळं काय ते फायनल होऊ देत, मग बोलूया ना. किंवा त्याला म्हणाव घरच्यांशी बोल, रीतसर मागणीच येऊ देत लग्नाची. मी हॅन्डल करू शकतो, त्याला कामावरून काढायचं नाही अजिबात. मुलगी चांगली आहे, लग्न कर तिच्याशी. तुला जर कुणी इथून बाहेर काढलं तर इथून एकही जण बाहेर जाणार नाही. वेदांत, तुला जर माझ्याबद्दल माहिती हवी असेल ना, या आईला विचार, समजेल तुला मी कोण आहे. त्याची काही गरज नाही माझ्याकडून पैसे घेऊन. मला धमकी देतो? तुझ्या आईकडून पैसे घेतलेत मी, आणि त्या पैशाचं काय केलंय आईलाच विचार. श्रीधर दादाचा मुलगा आहेस म्हणून तुला सोडतोय मी. तुझ्यासारख्याची वरात काढायला मला इतकासाही वेळ लागत नाही. झालं असेल ना तर निघा आता. आणि परत जर इथे आलास ना तर पोलिसांना बोलवे ना. मी बोलवायचं कशाला, मीच घेऊन येतो ना पोलिसांना. सर माझी नोकरी. तुझी नोकरी जाणार नाही, मग त्या मुलीशी लग्न कर. दाता तू है सबका, हजो समा का, मालिक खालिक दोनों जहां का. दाता तू है सबका, हजो समा का, मालिक खालिक दोनों जहां का. दाता तू है सबका, अजो समा का, मालिक खालिक दोनों जहां का. What nonsense is this? हाँ? काय सुरू आहे ऑफिस मध्ये? कोणाला प्रेम करायचं असेल ना तर करा आणि मरा. मला काही घेणं देणं नाही, पण मी माझ्या भावाला काय बोलतो याच्याशी तुमचा काही संबंध नाही. आणि तुला असं वाटत असेल ना की कोणीतरी येऊन मला धमकी दिली आणि म्हणून मी तुला जॉबवर परत ठेवलंय, तर तसं नाहीये. मी तुलाच काय, कोणालाही कधीही काढू शकतो आणि मला कोणी अडवू शकत नाही. सर मला माफ करा, सर मला माफ करा. नीता असं करेल मला खरंच कल्पना नव्हती. सर तुम्ही माझ्यासाठी आदर्श आहात, सर माझे देव आहात. सर प्लीज, सर प्लीज. पाय सोड, गेट अप, गेट अप. माझ्या समोर ही फालतू नाटकं करायची नाहीत, आणि मी कोणाचाही देव नाहीये. मुळात देव आहे यावर माझा विश्वासच नाहीये, कळलं? आणि विजय, या पुढे जर असं कोणी आपल्या ऑफिस मध्ये आलं ना तर मी तुला काढून टाकेन. ते सिक्युरिटी चेंज कर आणि नवीन लॉक घे, ऑटोमेटेड लॉक्स. हो सर, मी एक बोलू. तुझा काका आता बोलून गेलाच आहे, आता तू पण बोल. सर या ऑफिसचा स्टाफ तुम्हाला आदर्श समजतो, त्यामुळे तुम्ही जे काही बोलता त्याचा त्यांच्यावर प्रभाव पडतो. तुम्ही जे विक्रांतला म्हणालात ते मी सुद्धा ऐकले. माझ्यावर त्याचा प्रभाव नाही पडला, पण श्रीपाद ह्यासारखी तरुण मुलं तुम्हाला आदर्श मानतात, हिरो मानतात. तुमच्या बोलण्याचा ह्याच्यावर इतका परिणाम झाला की तो स्वतःचं लग्न मोडायला निघाल. सर आदर्श म्हणजे काय,
की लोक तुम्हाला इतकं मानतात की तुम्ही जे काही बोलता जे काही वागता त्याचा लोकांवर प्रभाव पडतो. पण मी माझ्या भावाला बोललो होतो, त्या श्रीपादला नाही. आणि आज काय, त्यातले सगळे स्टाफ मेंबर किती लग्न करतात, किती मुलं जन्माला घालतात, त्यात मला इंटरेस्ट नाही. सर, मी जे काही बोलते ते तुम्ही नीट समजून घ्या. हे जे इन्फ्लुएन्सर्स असतात, नेते असतात, त्यांनी बोलण्याआधी ना 10 वेळा विचार करायला हवा. पण काम नाही केलं तर एक्सपिरियन्स कसा मिळणार? काम केलंय की मी दादा बरोबर ऑफिस मध्ये काम केलंय. मी त्यांना पण सांगितलं की मी जायचो दादा बरोबर ऑफिस मध्ये, तर त्यांचं म्हणणं आहे की एक्सपिरियन्स सर्टिफिकेट घेऊन या, मग जॉब मिळेल. म्हणजे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट दिल्यावर जॉब मिळणार आहे, सो तू मला दे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट. आणि काय लिहून देऊ त्यात? एक काम कर ना, तूच एक्सपिरियन्स लेटर लिहून आण, मी सही करतो. आणि त्यात लिहा का तू टेंडरची फाईल गाडीत विसरला होतास, सबमिशनची डेट ऑलमोस्ट मिस झाली होती, आणि तुझ्यामुळे 200 करोडचं नुकसान होणार होतं. ए असं नको करू रे वेदांत, हे रे तुझ्या ऑफिस मध्ये त्याला. आई, त्याचं लग्न, माझं लग्न, त्याचा जॉब, याबद्दल तू बोलायचं नाहीस. दुसरं काही बोल चालेल. त्याचं लग्न, तुझं लग्न, त्याच्या आयुष्याबद्दल मीच बोलणार आणि तुझ्याशीच बोलणार आणि तुला ते ऐकावं लागेल. एरवी स्वयंपाकघरात पाऊलही टाकायची तयारी नव्हती कधी. सारिका हळू जरा. सारिकाने डोक्यात काहीतरी नवीनच खूळ घेतलंय. बर ते असू दे, तुला काय सांगायचंय, काय महत्वाचं बोलणार होतीस? ताई, तुला माहितीये विक्रांतचं आरतीवर प्रेम आहे. गेले काही दिवस ते दोघं भेटतायत एकमेकांना आणि आरतीने आता असं सांगितलंय की तिला विक्रांत आवडायला लागलाय. आणि नुकतंच त्यांनी असं सांगितलंय की नूतन ताईंनी एक वेगळीच अट ठेवली आहे, पुढच्या 2 महिन्यात जर का वेदांतनी लग्न केलं तरच त्या विक्रांत आणि आरतीचं लग्न लावून देणार आहे. मला असं वाटलं की ही कसली अट आहे, विचित्रच आहे नाही सुमन? असं खरंच म्हणाले त्या? हो अगं, नूतन ताईंच्या घरी जाऊन मी आणि बडवाई आम्ही विक्रांत आणि सारिकाचं लग्न ठरवून आलोय. काय? हो नाही म्हणजे आरतीचं चांगलं होणार असेल तर मला आवडेलच, आनंदच आहे. आरती पण मला माझ्या मुलीसारखीच आहे. पण काय? हे बघ सुमन, नूतन ताई कशा वागल्या आहेत हे आपण सगळ्यांनीच अनुभवलंय. इथे येऊन केवढा तमाशा केला होता त्यांनी. त्यांच्या मनात आरतीविषयी खूप खूप राग आहे. अरे बाबा, घरचा पत्ताच विसरलो, माझ्या लक्षातच नव्हता. अजनी तर एवढं माहिती होत, पण क्लिनिकचा पत्ता मात्र माझ्या लक्षात होता. म्हटलं जवळ आलेलोच आहोत तर भेटूया मित्राला. बरं केलं. हे नेहमीच तुमच्या बद्दल बोलत असतात. आता मित्र माझा एवढा फेमस डॉक्टर आहे की त्याचं कौतुक करायलाच हवं ना. मी काय म्हणतो, आपण एक काम करू, आपण आता इकडून डायरेक्ट घरी जाऊ, तिकडे निवांत बोलू. नाही नाही, हा असं नको, आज आपण इथंच बोलूया. बर ठीक आहे. बर काय, कसं काय येणं केलं? म्हणजे काही तब्येतीची काही तक्रार नाहीये ना? अरे नाही नाही, तब्येत एकदम मस्त आहे माझी. आज आम्ही तुझ्या मुलीसाठी माझ्या मुलाचं स्थळ घेऊन आलो. अरे वा, आरतीसाठी? नाही, अमूल्यासाठी. अमूल्य? नाही पण तिचं अजून शिक्षण पूर्ण व्हायचंय, डॉक्टर व्हायचं ना तिला. किमान 5-1 वर्ष तरी ती लग्नाचा विचार सुद्धा करणार नाही असं मला तरी वाटतंय. अरे लागू दे, आम्हाला काही घाय नाहीये आणि आमच्या मुलाला सुद्धा घाय नाहीये. असू दे, करून दे तिला काय करायचं ते.
बर ठीक आहे, मी बोलतो घरी बोलतो. बर काय नाव? सौरभ ना मला वाटतं. सौरभ. हा काय सौरभ काय करतो नेमकं? म्हणजे नोकरी करतो की व्यवसाय वगैरे काही? सॉरी म्हणजे मी डिटेलमध्ये विचारतोय. म्हणजे अरे पण का, माझा मुलगा आहे एवढं इनफ नाहीये का? नाही काय मनोज, आयुष्यात असे काही अनुभव आलेत ना की सध्या ताक सुद्धा फुंकून फितोय मी. अरे आता ताक कुठे आला मध्ये? नाही घरी घरी भेटलो आपण की सविस्तर बोलतो मी तुझ्याशी. ठीक आहे, तू तुझ्या सवडीनं कळव तेव्हा आम्ही सौरभला घेऊन येतो. आज अचानक आलो ना, तुझे पेशंट सुद्धा खोळंबले असतील. निघू आम्ही. नाही अरे पण तुम्ही चहा कॉफी काही? अरे चहा वगैरे नको, ते तुझ्या घरी आल्यानंतर सवडीनं घेऊ. ठीक नमस्कार. चलो रेडी आ लवकर. काय नाव काय म्हणाला त्यांचं? मनोज बोंडे. अमूल्यासाठी स्थळ आलंय खरं, पण तिच्या मेडिकलचं काय? हो नाही तर थांबतो म्हणाले, आम्ही वाट बघू असं म्हणाला तो. हो आणि खरं सांगू का सुमन, आता या लग्नाच्या बाबतीमध्ये ना मी सगळी जातीनं चौकशी केल्याशिवाय पुढे जाणारच नाही. एकदा आपल्या हातून घोडचूक झाली आता पुन्हा अशी घोडचूक होता का म्हणे बस. अहो सुमती ताई येऊन गेली. हा काय म्हणत होते? तिने आज एक वेगळीच माहिती दिली. म्हणजे आपल्याला जे माहिती आहे, नूतन ताईंनी अशी अट घातली आहे की 2 महिन्यांमध्ये वेदांचं लग्न झालं तरच विक्रांत आणि आरतीचं लग्न होईल. पण ताई तर म्हणाली की नूतन ताई आणि बडवाईक ह्या दोघांचीही इच्छा आहे विक्रांत आणि सारिकाचं लग्न व्हावं. आपली आरती या सगळ्यात भरडली जाईल. पण एका अर्थी या 2 स्थळांची जर सोयरीक झाली तर उत्तमच होईल. खरंच म्हणतो उत्तमच होईल, कारण दोन्ही अगदी तोलामुलाची स्थळ आहेत ना. हा आपल्यासाठी हे प्रकरण खूप जड जाणार आहे सुमन, खरं सांगतो. त्यापेक्षा मला तरी असं वाटतंय आरतीने स्वतःच्या मनावर दगड ठेवावा आणि या सगळ्यातनं बाजूला व्हावं. खरंच हे असं नियम आणि अटी लादून जोडलेल्या नात्यांमध्ये किती अस्सलपणा असणार आहे, किती खरेपणा असणार. आधीच मनात एवढा कडवटपणा भरलेला आहे, उद्या लग्न होऊन त्या घरी गेल्यानंतर काय तिच्या वाटेला येईल काही सांगता येत आहे का मला? सांग. त्यापेक्षा आरतीनं येतनं बाजूला व्हावं. आणि हा हा आता जो काही गुंता होईल तो तुम्हा दोघी बहिणींनाच सोडवावा लागेल आणि कुठल्याही नात्याला धक्का लागू न देता. गाठ तर सुटली पाहिजे पण धागा तुटता कामा नये, लक्षात ठेव. आणि तुम्ही आता जास्त विचार करू नका, आपण दोघे मिळून आरतीची समजूत काढूया ना. समजून घेईल ती, शाणी आहे आपली पोट. नका काळजी करू तुम्ही. माणसाला भेटायचं म्हणजे विजय एक कॉफी आणि पाणी आणि त्यात 10 आईस क्यूब्स टाक. कॉफीत नाही पाण्यात. आहे ना विंडोग सर, मी तुमच्या पियेला बघता क्षणी ओळखलं होतं. काय ना सर, मी बघता क्षणी बऱ्याच जणांना असं ओळखते ना की मी मुद्द्याचं बोलते. सर मी तुमची प्रोफाईल बघितली, मस्त आहे. कंपनीची प्रोफाईल असेल. वी आर नंबर 1 इन द बिझनेस. हो नंबर 1 आहातच तुम्ही. काय फोटो आहेत सर, ते अवॉर्ड फंक्शनचे असतील. हा ते पण आहेत, पण फॅमिली सोबतचे पण आहेत. सर
15,000 मुलींनी तुमची प्रोफाईल बघितली आहेत, असे लाईक्स ओसांडून वाहतात, नोटिफिकेशन सुद्धा आले तो मला, हे बघा. एक एक मिनिट, कुठलं प्रोफाईल आणि माझ्या कंपनीचं प्रोफाईल मुली का बघतील? कम इन. सर ए 5 मिनिट, खंडगर पाणी आहे ना? हो. सर पाणी पिते हा. सो मी नॉर्मली ना मी रूम टेम्परेचरचं पाणी पिते सर. झालं आता प्लीज सांगा. नॉर्मली आम्ही आमच्या क्लायंट्सना चार्ज करतो, पण तुम्ही एवढे मोठे बिझनेसमॅन आहात तर आम्ही तुमचे सगळे चार्जेस वेव ऑफ करू. एक मिनिट, कसले चार्जेस आणि कसली केस, तुम्ही काय बोलताय? सी, तुम्ही आल्यापासून जे काही बोललात ना त्यातलं काही मला कळत नाहीये, आणि आता माझ्याकडे फक्त 2 मिनिटं आहे, सो मेक इट फास्ट. मी कॉफी पिऊ. छान आहे. सर वेदांत. हाय. मला 10 लाख हवेत. कशाला? त्या जंगली 63 माणसाला द्यायला? वेदांत पुरुषोत्तम नाव आहे त्यांचं. त्यांच्याबद्दल आदराने बोलायचं, पुरुषोत्तम काका म्हणायचं त्यांना. असं काय कर्तृत्व आहे का त्यांचं? तो माणूस माझ्याशी रस्त्यात भांडला, ऑफिसमध्ये भांडला, धमकी देऊन गेला, आणि तू म्हणते मी त्याचं नाव आदराने घेऊ? काहीतरी कारण असल्याशिवाय ते असं वागणं शक्यच नाही. लोकांचं भलं करण्याचा ठेकाच घेऊन ठेवला ना त्याने. तुला त्यांचं वागणं पटलं नसेल, पण लोकांचं भलं करतात ते, लोक देव मानतात त्यांना. अय ग, लोकांचं काय सांगतेस मला? लोक दगडालाही देव मानतात आणि मी मोठ्यांचा आदर करतो, पण त्यांची तितकी पात्रता असावी. ज्या माणसाबद्दल आपल्याला काही माहिती नाही ना, त्यांच्याबद्दल पूर्वग्रह मनात ठेवून बोलायचं नाही. आई, मला कसं माहित असेल त्याच्याबद्दल? तू मला काही सांगत नाहीस आणि तू का सांगत नाहीस हे सांगत नाहीस. तुझ्या बाबांचं हे जे काही नाव आहे ना, हे त्यांच्याचमुळे, आणि ते तुझ्याशी रस्त्यात भांडले हेच धरून बसणार आहेस का तू आता? मी तुला सांगितलं होतं ना, वेळ आली की सगळं सांगीन म्हणून. आणि तुम्हाला सगळं सांगितलंच पाहिजे असा काही नियम आहे का? आणि अजून एक गोष्ट, उद्या पुरुषोत्तम राजकारणामध्ये मोठा माणूस झाला ना तर आपल्यालाच मदत होणार आहे त्यांची. आई, मला राजकारण आणि राजकारणी माणसं आवडत नाहीत, आणि यू नो दॅट. तुझे बाबा सुद्धा राजकारणी होते, आय होप यू रिमेंबर दॅट. पण ते माझे बाबा होते आणि मला त्यांच्याबद्दल आदर. पण आई, सिरियसली, राजकारण, आय हेट पॉलिटिशियन्स, पॅरासाइट असतात ते. मला तुझ्याशी राजकारणाबद्दल काही बोलायचं नाहीये, मला फक्त 10 लाख रुपये हवेत. आणि इतक्या वर्षात मी तुझ्याकडनं काहीच मागितलं नाहीये, तुला काय वाटतं मी फ्रॉड करतेय? नाही, तसं नाहीये. आणि मी तुला आधीही बोललो की हे जे काही आहे ते तुझंच आहे, पण मला असं वाटतं की हा माणूस तुला फसवतोय. आधी 20 लाख, मग बंगला, आणि आता अजून 10 लाख. हो, दिले. आता मी कुणाला काय द्यायचं नाही द्यायचं हे सगळं तुला विचारून करायचं का? त्यांचा अधिकार आहे तो, आणि उद्या त्यांना वाटलं तर ते ह्या घरात सुद्धा येऊन राहतील, त्यांना कोणीही अडवणार नाही.